नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। जून महिन्यात देशभरात सरासरीच्या एकूण 10% पाऊस नोंदवण्यात आला। मात्र जुलै महिन्यात दमदार पाऊस राहणार असून मान्सून सरासरी गाठणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिलाय। बुलढाणा बस दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारने 5 लाखांची मदत जाहीर केली आहे। तसेच रुग्णालयाचा सगळा खर्च राज्य सरकार करणार आहे। आगीमुळे जळालेल्या अनेक मृतदेहांची ओळख पटवणे कठीण होते, याकरता त्यांची DNA चाचणी केली जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे। ग्लोबल कोकण, कोकण भूमी प्रतिष्ठान, कोकण व्हिजन फोरम आणि कोकण क्लबच्या वतीने देण्यात येणारा कोकण आयडल सन्मान 2023 पुरस्कार मसुरे चांदेरवाडीचे सुपुत्र मुंबई येथील प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर श्रीकृष्ण उर्फ दीपक परब यांना जाहीर झालाय। पावसाळ्यात खड्ड्यांची समस्या निर्माण होते। खड्डे बुजवण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर मुंबई येथे करण्यात आलाय। रिएक्टिव्ह अल्फास्ट हे केमिकल मिश्रित डांबर आहे। केमिकलची पावडर, खडी आणि पाणी या मिश्रणाचा वापर खड्डे बुजवण्यासाठी करण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त कोकणातील सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष एकाच व्यासपीठावर आले होते। या 5 जिल्ह्यातील जिल्हा बँकेंनी एकत्रित येऊन ठरवले तर सरकारपेक्षा विकास करण्याची ताकद आहे। सरकारची चळवळ कोकणात वाढली पाहिजे, यासाठी एकत्रित येऊन फलोत्पादन, शेती, मत्स्य प्रक्रिया तसेच पर्यटन विकासाचा सहकार्याच्या माध्यमातून आराखडा तयार करून शासनाला सादर करूया, असे प्रतिपादन मुंबई जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे बोलताना केले। गणेशोत्सवासाठी दिवा ते चिपळूण मार्गावर दिनांक 13 सप्टेंबर पासून 3 ऑक्टोबर 2023 पर्यंत मेमू स्पेशल गाडी चालवण्यात येणार आहे। पूर्णपणे अनारक्षित असलेल्या या गाडीमुळे मुंबईहून गणेशोत्सवासाठी गावी येणाऱ्या चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळालाय। दिनांक 13 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर 2023 या कालावधीत युवा चिपळूण मेमू स्पेशल गाडीच्या एकूण 36 फेऱ्या होणार आहेत। पुणे, मुंबईसह राज्यभरातील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या लोणावळा शहरातील भुशी धरण आज पहाटे ओव्हरफ्लो झाले। यामुळे धरणाच्या सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्यात बसून वर्षा विहाराचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी सकाळपासून एकच गर्दी केली आहे। मुंबईत आज मुंबई महानगरपालिका विरोधात ठाकरे गटाकडून मोर्चा काढण्यात आला। या मोर्चात मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।